एकदा एका खारुताईच्या पिल्लानं चिलून पाऊस हवा असा खूप फट्ट केला। चिलूची समजूत घालायला खूप जण आले, पण शेवटी चिलूची समजूत कोणी घातली ऐकायची आहे? चला तर मग ऐकूया। एका झाडाच्या डोलीत एक खारुताई राहत होती। डोली तिचं एक छोटस बाळ होतं, त्याचं नाव होतं चिलू। खारुताई बाहेर जाताना चिलूला बजवायची, चिलू बा बाहेर जाऊ नकोस, इथल्या इथेच बस, लांब जाऊ नको, मी येताना तुला भुईमुगाच्या शेंगा आणीन। चिलू डोलीतून बाहेर येऊन जवळच्याच फांदीवर बसायची, टुकटुक पाहायची, चुरू चुरू खायची, जरा कुठं धूस झालं की सुरू सुरू ढोलीत पळायची। एकदा काय झालं, चिलू अशीच डोली बाहेर येऊन बसली होती, अचानक आकाशात ढग दाटून आलेत आणि बघता बघता सरसर सरसर करीत पाऊस पडायला लागला। चिलू जरा दचकली, पण मग तिला पावसात भिजायची खूप गंमत वाटू लागली। खूप गारगार वाटत होतं, चिलूला खूप आनंद झाला, ती नाचू लागली। खारुताई घरी आल्यावर चिलूने तिला सगळी गंमत जम्मत सांगितली। आता चिलू रोजच पावसाची वाट बघू लागली। पाऊस काही येईना, चिलूला काही चैन पडे ना, ए आई पाऊस पाड ना। खारुताई तिची समजूत घालू लागली, शहाणी माझी बा, असा हट्ट नाही करायचा, पाऊस असा पाडता येतो का? पण काही केल्या चिलू ऐकेच ना, तिचं रडणं काही थांबेच ना। तिकडून आला पोपट भाऊ, अरे आमची चिलू राणी का रडते, काय हिला पाऊस हवाय तो कसा पाडता येणार? पण मी हिला गोड गोड पेरू देतो, हा घे। नको नको पेरू नको, मला हवा पाऊस, ए आई पाऊस पाड ना, चिलू काही ऐके ना, रडू काही थांबे ना। तेवढ्यात आली घार, चिलू बाळाला काय झालं, कशानं तिला रडू आलं? चिलू काही ऐकत नाही, पाऊस पाऊस म्हणते, रडू काही थांबत नाही, बस माझ्या पंखावर, आकाशात मारू फेरी आणि परत येऊ झाडावर, मला नाही फिरायचं, हे आई पाऊस पाड ना, चिलू काही ऐके ना, रडू काही थांबे ना। मोर आला थुई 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 नाचून गेला, मैना आली गोड गोड गाणे गाऊन गेली, पारवा आला कुकू कुकू करून गेला, माकड आलं माकड चेष्टा करून गेलं, कोणाचं काही चाले ना, चिलू रडायची थांबे ना, तिचा आपला एकच ध्यास, पाऊस पाऊस पाऊस। खारुताई अगदी कंटाळून गेली, तेवढ्यात आला एक हत्ती। आज आमची चिलूताई अशी उदास का? काय हवंय तिला? काही नको, तिला हवंय आता एक झपाटा, एवढे सगळे समजावून गेले पण हिचा हट्ट आपला काही संपतच नाही। तिला हवाय पाऊस, पण आता तो कुठून आणणार? पाऊस असा कधी पाडता येतो का? हत्तेरी एवढंच ना, चिलूताई डोळे बंद कर, मी आणतो पाऊस। चिलूने डोळे बंद केले, मग हत्तीनं काय केलं, जवळच्याच हौदातलं पाणी सोंडेत भरून घेतलं आणि चिलूच्या अंगावर फवारा उडवला। अरे च्या हा तर पाऊस, चिलूला खूप आनंद झाला, ती नाचायला लागली, ती गायला लागली, म्हणत होती, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा। चिलूचं रडणं थांबलं, खारुताईला खूप खूप आनंद झाला आणि हत्ती आपले कान फडफडवीत तिथून निघून गेला। अशी होती आपल्या चिलूची गोष्ट। काय मग बालमित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।